Hello everyone, I am Raut sir. Welcome to our new YouTube channel. Last 26 years, I have been teaching English subject to Marathi medium students of the 10th standard. And I think it is a best option to share my knowledge among the students through these videos. There are 8 poems in our syllabus. And I will make 8 videos on 8 poems, and each video I will explain warming up activities, explanation in Marathi language and appreciation of the poem. तर आपण साधारणतः प्रत्येक व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे 5 मार्कासाठी फॅक्च्युअल, कॉम्प्लेक्स आणि पोएटिक डिव्हाइस वरती जे प्रश्न विचारले जातात ते प्रश्न आणि उत्तर, त्याचप्रमाणे पोएम अप्रिशिएशन हे सुद्धा मी दिलेलं आहे. वॉच दिस व्हिडिओ टिल द एंड टू गेट सम इम्पॉर्टंट टिप्स अबाउट द बोर्ड एक्झामिनेशन. लेट अस सी द वॉर्मिंग अप ऍक्टिव्हिटीज. फर्स्ट, when you have to take important decisions, what do you generally do? तर इथे तुम्हाला विचारलेलं आहे की एखादा महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल तर साधारणपणे तुम्ही काय करतात. तर इथे साधारणपणे A to F पर्यंत ऑप्शन्स दिलेले आहेत. तर हे तुमचे इथे तुमच्या पसंतीचा क्रम द्यायचा आहे. इथे जे बॉक्स दिलेले आहेत तिथे 1 2 3 5 म्हणजे प्रथम तुम्हाला काय वाटतं. फॉर एक्झाम्पल मला असं वाटतं की प्रथम I think deeply in silence. Then second, consult parents, elders. म्हणजे मी इथे D ला मी पहिला दिला आणि A ला मी दुसरा दिला. तर इथे तुमच्या पसंतीचा क्रम द्यायचा आहे की तुम्हाला काय वाटतं त्या पद्धतीने. Then now see the title, A Teenager's Prayer. The meaning of the title, teenage, that means the age group between 13 to 19 years. म्हणजे 13 ते 19 वर्षा वयाच्या मधील जी मुलं असतात त्यांना टीनेजर्स असं संबोधलं जातं. And in this poem, जे मोर्स या कवीने टीनेजर्स प्रेयर मधून की सर्व मुलांना की परमेश्वराकडे काही प्रार्थना करायची आणि या टीनेजरने आपल्या प्रार्थनेच्या माध्यमातून परमेश्वराला काय मागितलेलं आहे, काय सांगितलेलं आहे ते आपल्याला या कवितेमधून समजणार आहे. लेट अस सी द फर्स्ट स्टॅन्झा. Each day brings new beginnings, decisions I must make. Each day brings new beginnings. म्हणजे येणारा प्रत्येक दिवस हा एक नवी सुरुवात घेऊन येत असतो आणि या प्रत्येक दिवशी मी जो काही निर्णय घेईल तो निर्णय मला स्वतःला घ्यायचा असतो. म्हणजे थोडक्यात काय की each day brings new beginnings, decision I must make. म्हणजे येणारा प्रत्येक दिवस नवीन सुरुवात आणतोय आणि तो निर्णय मी स्वतः घेतो. I am the only one to choose the road that I will take. म्हणजे माझ्या समोर अनेक पर्याय आहेत, अनेक वाटा आहेत. मग कोणत्या वाटेने जायचं हा निर्णय मात्र माझा असेल, मला घ्यावा लागतो. सेकंड स्टॅन्झा. I can choose to take the road of life that leads to great success. मी माझ्या जीवनाचा मार्ग निवडू शकतो आणि जो मी माझ्या जीवनाचा मार्ग निवडेल तो मला उत्तुंग अशा महान यशापर्यंत नेऊन पोहोचवेल. ओ ट्रॅव्हल डाऊन द डार्कन रोड दॅट लीड्स टू ग्रेट डिस्ट्रेस. तर इथे डार्कन या शब्दाचा अर्थ दिलेला आहे इव्हिल. इव्हिल म्हणजेच वाईट असा अर्थ न घेता अंधकारमय जीवन असा इथे अर्थ घेतलेला आहे. आणि डिस्ट्रेस म्हणजेच काय की ग्रेट वरी अँड ट्रेस म्हणजे ताणतणाव. परंतु आपण इथे हा घेणार आहोत की दारुण्य दुःख. म्हणजे कवीला इथे असं सांगायचं आहे की टीनेजर्सला आपल्या याप्रमाणे प्रार्थना करायची आहे की ट्रॅव्हल डाऊन द डार्कन रोड दॅट लीड्स टू ग्रेट डिस्ट्रेस. परंतु
जर समजा मी चुकीचा अयोग्य निर्णय घेतला, चुकीच्या वाटा निवडल्या, तर ती मला अयशस्वी करेल किंवा अंधकारमय जीवन माझं बनवून टाकेल. परंतु जो काही मी निर्णय घेईल, मग तो मला महान उत्तुंग यशापर्यंत पोहोचवणारा असो किंवा अयशस्वी करणारा असो, त्याची पूर्णपणे जबाबदारी माझी असेल. थर्ड स्टॅन्झा. प्लीज ओपन अप माय आईज डिअर लॉर्ड दॅट आय माइट क्लिअरली सी. म्हणजे टीनेजर पुन्हा प्रार्थना सांगतोय की प्लीज कृपा करून हे परमेश्वरा, की या जगात ज्या काही चांगल्या गोष्टी असतील त्या चांगल्या गोष्टीच मला दिसू दे. म्हणजेच काय, की मी चांगला असेल त्याबद्दलच विचार करू दे. हेल्प मी स्टँड फॉर व्हॉट इज राईट, ब्रिंग आउट द बेस्ट इन मी. म्हणजेच की माझ्यामधील सर्वोत्तम जे काही गुण असतील त्या गुणांना योग्य दिशा देण्यासाठी हे परमेश्वरा तू मला मदत कर. आणि जे काही योग्य असेल, अयोग्य असेल, त्यापैकी योग्य असेल ते निवडण्याची क्षमता माझ्यामध्ये दे. ते निवडण्यासाठी तू मला मदत कर. नेक्स्ट स्टॅन्झा. हेल्प लॉर्ड टू जस्ट से नो व्हेन टेम्पटेशन कम्स माय वे. तर इथे हेल्प वरील स्टॅन्झामध्ये सुद्धा शब्द आलेला आहे आणि या सुद्धा स्टॅन्झामध्ये. हेल्प लॉर्ड टू जस्ट से नो व्हेन टेम्पटेशन कम्स माय वे. तर ह्या टीनेज वयामध्ये अनेक असे मोहाचे क्षण येत असतात, मग ते चांगले असतील किंवा वाईट असतील. परंतु टीनेजर्स प्रार्थना करतोय की हे परमेश्वरा, जर समजा अयोग्य गोष्टीला जर मी बळी पडलो किंवा अयोग्य गोष्टी मिळवण्याचा मला मोह झाला, तर मला नाही म्हणण्याची ताकद दे, मला नाही म्हणण्याचं सामर्थ्य दे. दॅट आय माइट कीप माय बॉडी क्लीन अँड फिट फॉर लाईफ इज डे. आता इथे बॉडी क्लीन म्हटलंय की शरीर स्वच्छ नाहीये, तर इथे की हे परमेश्वरा की आय माइट कीप माय बॉडी क्लीन अँड फिट फॉर लाईफ इज डे. तर प्रत्येक दिवसासाठी माझं आरोग्य चांगलं राहू दे, माझ्या मनामध्ये सकारात्मक विचार येऊ दे, अशा आशयाने हे घेतलेलं आहे. आणि लास्ट स्टॅन्झा. व्हेन माय टीनेज इयर्स आर ओव्हर आय नो दॅट आय विल सी. आणि ज्यावेळेस माझं हे टीनेज एज संपेल त्यावेळेस मला कल्पना आहे की ते मी अतिशय सुखासमाधानाने घालवलेलं असेल. आणि ते घालवत असताना द लाईफ इज लिव्ड इट्स व्हेरी बेस्ट विथ यू वॉकिंग नेक्स्ट टू मी. की हे परमेश्वरा, मला कल्पना आहे माझं टीनेजेस ज्यावेळेस संपेल त्यावेळेस मी अतिशय आनंदात असेल, अतिशय सुखासमाधानात असेल. कारण त्यावेळेस तू माझ्या सोबत असशील, तू माझ्या बरोबर असेल, तुझी मला साथ असेल, तुझं मला मार्गदर्शन असेल. नाव एक्सप्लेनेशन इज ओव्हर. तर आता 8 पैकी कोणतीही एक कविता बोर्ड परीक्षेमध्ये 10 मार्कासाठी विचारली जाते आणि पहिली जी 5 मार्क आहेत ती या पूर्ण कवितेवरती विचारले जातात प्रश्न. की पहिला आहे फॅक्च्युअल क्वेश्चन्स, सेकंड कॉम्प्लेक्स क्वेश्चन्स आणि पोएटिक डिव्हाइसेस वरती प्रश्न विचारले जातात. तर मग फॅक्च्युअल क्वेश्चन म्हणजेच काय की 1 वर्ड्स आन्सर्स. परंतु आता नवीन पॅटर्न्स प्रमाणे फॅक्च्युअल क्वेश्चन्स मध्ये इथे जे आपल्याला इंग्लिश वर्कबुक मध्ये दिलेलं आहे ते विचारलं जातं. एक्झाम्पल पहा की चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह अँड कम्प्लीट द गिव्हन सेंटेन्सेस किंवा कम्प्लीट द सेंटेन्सेस किंवा ट्रू फॉल्स यापैकी कोणत्याही एकावरती फॅक्च्युअल क्वेश्चन मध्ये प्रश्न विचारले जातात. तर इथे मी पहिल्याचे फक्त उत्तर सांगतो, शक्य असेल तर तुम्ही नोट डाऊन करा. तर ए, अकॉर्डिंग टू द पोएट न्यू बिगिनिंग्स आर ब्रॉट बाय each new day. B, we must decide to take the road which leads to great success. C, the poet prays to the Lord to help him sound for what is right. D, the poet wants to see his teenage years have been the best years of his life. आणि सेकंड असंही विचारलं जाऊ शकतं फॅक्च्युअल क्वेश्चन मध्ये की फाइंड अँड राईट द पेअर्स ऑफ रायमिंग वर्ड्स फ्रॉम द पोएम. इथे मी रायमिंग वर्ड्स वाचून दाखवतो. मेक, टेक, सक्सेस, डिस्ट्रेस, सी, मी,
आणि वे डे. थर्ड आहे व्हॉट इज द राईम स्कीम ऑफ द पोएम. तर ह्या कवितेची राईम स्कीम आहे कोणती आहे तर ABCB. तर थोडक्यात राईम स्कीम कशी ओळखायची तर आपण एक फर्स्ट एक्झाम्पल घेऊया. तर राईम स्कीम निवडताना किंवा रायमिंग पेअर्स निवडताना कवितेमधील प्रत्येक ओळीच्या शेवटच्या शब्दांचाच फक्त विचार करायचा आणि शेवटच्या शब्दामधूनच रायमिंग पेअर्स किंवा राईम स्कीम लिहायची. तर इथे शेवटचे शब्द आहेत बिगिनिंग, मेक, चूज, टेक. तर बिगिनिंगला आपण A अल्फाबेट दिला, मेकला B दिला, कारण बिगिनिंग आणि मेक हे पेअर्स होत नाहीये, रायमिंग पेअर्स होत नाहीये, म्हणून A B. चूज ला आपण C दिला आणि टेकला B दिला. आता इथे टेकला B का दिला कारण सेकंड मेक टेक इथे रायमिंग पेअर्स होते म्हणून आपण इथे B दिला. म्हणून या स्टॅन्झाची रायमिंग स्कीम काय झाली ABCB. आणि मोस्टली पहिल्या स्टॅन्झाची जी रायमिंग स्कीम असेल तीच इतरही स्टॅन्झांची रायमिंग स्कीम आहे. आणि इथे आता चौथा तुम्हाला मॅच द फॉलोइंग म्हणूनही फॅक्च्युअल मध्ये विचारलं जातं. तर इथे मी फक्त उत्तर सांगतो की फर्स्ट B, सेकंड A, थर्ड D, फोर्थ C. तर या पद्धतीने फॅक्च्युअल क्वेश्चन झाले. आणि आता कॉम्प्लेक्स क्वेश्चन. तर कॉम्प्लेक्स क्वेश्चन म्हणजे काय की तो प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहिताना पूर्ण कवितेचा विचार करून लिहायचा आहे की प्रत्येक स्टॅन्झामधील जो कवीला माहिती सांगायची आहे किंवा जो आशय असेल तो आपल्या उत्तरामध्ये आला पाहिजे. एक्झाम्पल पाहता इथे जर आपल्याला घ्यायचं झालं तर इथे मार्जिन मध्ये काही प्रश्न दिलेले असतात ते किंवा या कवितेवरचे इतर प्रश्न. तर फॉर एक्झाम्पल पहा हुज कंपनी डज द पोएट विश फॉर इन द ऑफ लाईफ. तर कोणाची कंपनी जे कवीला इथे हवीशी वाटते आहे की ज्यावेळेस ते त्याचं जीवनाचा मार्ग निवडेल किंवा जीवनाच्या मार्गावरून चालेल. तर या ठिकाणी की द कंपनी ऑफ द गॉड फर्स्ट काय आहे की महत्वाचे मेन पॉइंट्स तुमच्या उत्तरामध्ये आले पाहिजेत की कंपनी ऑफ द गॉड की परमेश्वरांची त्याला साथ पाहिजे. बिकॉज कारण ही नो दॅट ही इज अंडर ॲडवाइस की त्याच्या मार्गदर्शनाखाली जर त्याने त्याच्या जीवनाची वाटचाल केली तर निश्चितच ही विल गेट सक्सेस आणि ऑल डेज विल बी बेस्ट. आणि त्याच्यानंतर पोएटिक डिव्हाइसेस वरती प्रश्न असेल तर पोएटिक डिव्हाइसेस वरती प्रश्न अशा प्रकारे असतात की रायमिंग वर्ड्स विचारले जातात, रायम स्कीम विचारले जातात किंवा रायमिंग वर्ड्स 2 दिले जातात आणि त्याला तुमच्या जे मनाने रायमिंग पेअर्स लिहायला सांगितले जाते. आणि कॉम्प्लेक्स क्वेश्चन मध्ये वेब सुद्धा विचारले जाते. आता त्याच्यानंतर अप्रिशिएशन हे 5 मार्काला विचारलं जाईल. तर अप्रिशिएशन मध्ये नेम ऑफ द टायटल, नेम ऑफ द पोएट, फिगर ऑफ स्पीच आणि राईम स्कीम. तर आपण पाहिलं राईम स्कीम इथे आहे ABCB, फिगर ऑफ स्पीच आहे अलिटरेशन आणि त्याचप्रमाणे महत्वाचं सेंट्रल आयडिया किंवा थीम हे 2 मार्कासाठी असेल. जर तुम्ही ह्या कवितेचा पूर्ण आशय येईल असे सेंट्रल आयडियामध्ये जर मेन्शन केलं आणि शक्यतो तुम्ही तुमच्या शब्दात लिहिली सेंट्रल आयडिया तर तुम्हाला 2 मार्क मिळू शकतात. एक्झाम्पल पहा सेंट्रल आयडिया लिहिताना की टीनेज इज अ व्हेरी इम्पॉर्टंट एज इन एव्हरीवन्स लाईफ. कारण टीनेज एज हे प्रत्येकाच्या जीवनात महत्वाचं असतं. अँड गॉड कॅन शो द प्रॉपर वे ऑफ लाईफ. आणि ह्या प्रार्थनेचा अर्थच काय आहे की परमेश्वर त्याला योग्य मार्ग दाखवणार आहे. म्हणजे असे पॉइंट्स जर तुम्ही तुमच्या सेंट्रल आयडियामध्ये जर लिहिलेत तर तुम्हाला 2 पैकी 2 मार्क मिळू शकतील. म्हणजेच थोडक्यात काय की 5 मार्काला जी कविता विचारली जाईल ते तुम्हाला पूर्ण लिहायचंय. आणि लिहिताना ज्यावेळेस तुम्ही कवीचं नाव लिहिता किंवा शीर्षक लिहिता, टायटल लिहिता कवितेचं त्यावेळेस कॅपिटल्स, पंक्च्युएशन्स वगैरे ते तुम्हाला पूर्णपणे लक्ष देऊन लिहिलं पाहिजे. कारण तिथे जर मिस्टेक असेल तर तुमचे मार्क मायनस होण्याची शक्यता असते. तर प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये की फॅक्च्युअल क्वेश्चन्स ची एक्झाम्पल्स म्हणजे प्रश्न आणि उत्तरं, कॉम्प्लेक्स क्वेश्चनचे 2 प्रश्न आणि त्याची उत्तरं, पोएटिक डिव्हाइस वरती कोणते प्रश्न विचारणार ते प्रश्न आणि उत्तरं दिलेली आहेत. यू कॅन रीड इन माय डिस्क्रिप्शन बॉक्स. त्याचप्रमाणे तुम्हाला एक महत्वाचं सांगायचंय
की बोर्ड परीक्षेच्या दृष्टिकोनातून 10 मार्काला साठी कवितेमधील जे काही महत्वाचं मला वाटेल, अकॉर्डिंग टू मी, इट्स माय ओपिनियन, तर ते मी सर्व देण्याचा माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहे. आणि इतर जे आहे वॉर्मिंग अप असेल किंवा वर्कशॉप मधील असेल, ते तुम्ही तुमच्या अवांतर नॉलेज वाढवण्यासाठी वाचू शकता. कारण ते वाचण्यामुळे, त्याचा सराव झाल्यामुळे तुम्हाला पर्सनल रिस्पॉन्सचे प्रश्नाची उत्तरं अगदी चांगल्या पद्धतीने लिहिता येतील. If you understand this poem, then press the like button. Any suggestions or difficulties, comment below. Share this video with everyone. Make sure you subscribe the channel and press the bell icon to get notification of next videos. Thank you.